मित्रांनो, ऑफिसवरनं आलोय आम्ही. हा, तर मस्तपैकी आता लाईट लावलं एकदम झगमगीत. आणि इकडे आज काय बनतंय बाय, भरपूर दिवसांनी महिन्यानी किचन इग्नोर करा आमचा फक्त शेगडी. फक्त वड्या बघा आता. एकदम स्वतःच ठीक आहे थोड्याशा इकडे तिकडे होत आहे, पण ठीक आहे. शुभ सकाळ मित्रांनो, झालेली आहे मॉर्निंग. आजचा मस्त म्हणजे मंगळवार आहे आणि आमचे साहेब बसले तिकडे, गाणी लावायचे त्यांना स्पीकरला. इकडे बघा, एक लुक तर बघा, इकडे एबीसीडीचं बघू. हा, उतर बघू. या वाय वाय, हे थांब थांब, गाणं नको लावू, गाणं नको लावू. हा, कॉपीराईट येईल. तर चला बघू, बघा आजच्या ब्लॉगमध्ये काय वेगळं होईल. आणि आता मी निघूनच आहे, कारण की आज जरा लवकर जायचं ऑफिसला, काम आहे. काल पण लेट झालं थोडं, पण काल आपलं शूट पण चांगलं झालं, काल मस्त झालंय. तर बघू आज पण काहीतरी वेगळा, मजा येते, करायला पण मजा आली आणि सर्वजण वगैरे मिसळून मजा आली. बघूया आज काय करायचं शूट, रितेश बोलेलच. आणि आमचं पिल्लू, हे आमचं पिल्लू टिल्लू आहे, छोटूसं पिल्लू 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 टिल्लू टिल्लू पिल्लू. तर चला जातो आता ऑफिसला आणि नंतर भेटतो. ओके पिल्लू, मामी आणि तुम्ही नंतर शूट करा. ओके, मी ऑफिसला जातो. हां, मस्ती करायची. हां चलो, बाय कर इकडं, इथं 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 बाय कर इथं. तर चला भेटूया संध्याकाळी. मित्रांनो, ऑफिसवरनं आलोय आम्ही. हा, तर मस्तपैकी आता लाईट लावलं एकदम झगमगीत. आणि इकडे आज काय बनतंय बाय, भरपूर दिवसांनी महिन्यानी किचन इग्नोर करा आमचा फक्त शेगडी. फक्त वड्या बघा आता. एकदम स्वतःच ठीक आहे थोड्याशा इकडे तिकडे होत आहे, पण ठीक आहे. आपल्याला अशा पण तोडूनच पाहिजे. मस्तपैकी इथं होतात कोथिंबीर वडी, भाई कोथिंबीर वडी भरपूर महिन्यानी. हो हो हो. हे मोठी कोंबडी. अरे बापरे. चला, इकडे फ्राय होऊन दे, मग नंतर आपण बघू. आज उपवास आहे, उपवासाला काय काय विशेष नंतरच बघू. भूक लागली होती. मॅच बघायची होती, पण मॅच पाऊस पडतोय. कधी पण पाऊस पडतो, एप्रिल महिना चालू आहे, पाऊस पडायला लागेल. काय बोलायचं. ओके, टिश्यू पेपर संपायला चालू, घेऊन टाक, संपून टाक. तर बघूया आता, मम्मी गेली मंदिरात पिलूला घेऊन. तर नंतरच भेटूया आपण मस्तपैकी. जेवणाला बघू काय काय आहे, छान छान आहे. आणि जाऊ फर्स्ट सोडून कोथिंबीर वडी पण बघणार, टेस्ट का मस्तपैकी आज फर्स्ट सोडून खाऊया. आणि एकदम निरखून बघितलं तर चटका पण लागतो बाय, पण वडे मात्र शिजवणार. कोथिंबीर वड्या हा लाल लाल मस्त आले, खाऊ शकत नाही ना, उपवास आहे ना. भरपूर दिवसांनी गेले, पण चव मात्र चांगले सुटले मला. आणि सुगंध पण आलेला आहे मस्त, लाल कलर झालेला. वर्ष तुटले, ऍडजस्ट करा. तू बनवतेस म्हणून असेल. तू फक्त कट केलं ना, बाकी मम्मीनेच केलं असेल ना तिने. असं ते काय जॉईन नको करू आता, राहू दे, असं पण चालतंय. कुरकुरीत कर, मजा येईल खायला. कुरकुरीत कशा होतील त्या झाल्यात क्रिस्पी, मजा येईल मजा. हे जास्त थोडे शेकवलं की होऊन जाईल. काप काप काप. चला मित्रांनो, नंतरच भेटू आपण. तर मित्रांनो, जरासं झोपून होतं. तर मग सगळी आता आज उपवासाला एवढा मेनू. हा, डाळ टाक ना. एवढा मेनू बघाल तुम्ही. भाकरी, भात, डाळ, बॉबी आल्या तिथे, बॉबी बॉबी आणि फ्लावर वाटाण्याची आणि शेवग्याच्या शेंगा आणि कोथिंबीरची वडी भरपूर दिवसांनी बस. आणि माठ आहे, चवळीची भाजी आणि ताईने दिलेत कांदा भजी, कुरकुरीत क्रिस्पी. तर आता पहिला उपवास सोडूया. थांबा जरा. हे घेतलं तुम्ही? आता आपण टेस्ट करूया. मस्त आहे, भरपूर दिवसांनी छान झालं बघ. कोथिंबीर वडी कसली बनवलेला विचार काय. वरचं पाणी भरायचं ठेवलं आणि हे करून घेतलं.
त्याला उपवास सोड्या आणि नंतर बघूया. इकडे मारामारी चालू झाली आहे बघा, इकडे जोरदार. तसा काय यांचा काय लय उपवास आहे. जेवायला या. जेवण झाल्या बोलवा. नाही आताच पहिलाच खाल्लं. सर्वांनी पोटभर जेवा आणि चांगली झोपा. मला बोलतात म्हणजे मला बोलतात. चला जेवू द्या. तर मित्रांनो, आज काही शूट वगैरे नाही झालंय. आज मस्तपैकी जेवणाला एवढे सारे मेनू होते छान प्रकारे, खूप काय काय मेनू. कोथिंबीर वडी छान प्रकारे एवढी मस्त झालेली, भरपूर दिवसांनी एकदम क्रिस्पी एक कुरकुरीत पिल्लूच्या भाजीत. तर आजचा झालं छोटूसा, कधीतरी छोटा होणार, कधीतरी मोठा होणार, तर बघायला पण मजा येणार. तर करूया आजचा कवर. दाखवतो तुम्हाला कवर बघा, मोबाईलचं कवर आहे ना, ह्याच्यात बघायचं कसं वाटतंय. कसं वाटतंय कवर? एक नंबर वाटतं ना, एक नंबर वाटतं ना कवर. तर करूया आजचा ब्लॉग येईल. तर काय बोलणार, कसा वाटला आजचा एवढूसा छोटूसा मोठूसा ब्लॉग, तर सांगा कमेंटमध्ये. आणि ऑफिसमध्ये पण जरा काम आहे, तर काय शूट करायला भेटेल, पण करतो कधीतरी शूट. आणि मग काम पचीस करून टाकू आपण. तर करूया, चला ब्लॉग चेंज करूया. छोटासा झाला, ॲडजस्ट करा, येत राहील मोठा पण. तर कमेंट करा कसा वाटला आजचा ब्लॉग, आणि लाईक शेअर, आणि नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की आपले डेली शॉर्ट्स येत आहेत. आता शूट करायचे संपत आले, तर 2च राहिलेत. शूट करूच आपण आज उद्यामध्ये, आणि सेकंड सॅटर्डे संडे तर आहेच. तर काउंटच करू किती शूट होणार ते, तर बघू. तर शॉर्ट्स पण बघायला भेटेल तुम्हाला. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब मग इम्पॉर्टंट आहे. FBला पण जाऊन फॉलो करा, आणि इंस्टाला पण फॉलो करा. हा, FBची लिंक पण मी देत जाईन डिस्क्रिप्शनला. हा, ते मला लक्षात नाही. तिथे आपलं मस्त झालेलं आहे, तिथे पण आपले 3000 फॉलोअर झाले. थँक्यू सो मच. तर जाऊन बघू शकता, लिंक टाकतोच मी आजच्या ह्या ब्लॉगमध्ये टाकतो मी. तर भेटूया उद्याच. काळजी घ्या. शुभरात्री.